जय शिवराय भावांनो, माझं नाव आहे सचिन आणि तुम्ही बघताय आपलं चॅनल रायगड ग्राफिक्स। तर मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवरती। आणि जसं की तुम्हाला माहिती आहे की इंस्टाग्रामला मला बरेचसे DM होते की म्हणजे नेहमीचे जे ट्युटोरियल दाखवतो आणि होम स्क्रीनपासून आपण सुरुवात करतो, तर माझा वॉलपेपर जे आहे त्या वॉलपेपरवर एक कॅलिग्राफी आहे आणि ती कॅलिग्राफी तुमच्यापैकी खूप लोकांना आवडलेली आहे। आणि खूपशी लोक मला विचारतात की तू कॅलिग्राफी कशी क्रिएट केलीस। म्हणजे बऱ्याचशा लोकांना बघताना तरी असं वाटतं की ही कॅलिग्राफी जी आहे ती PC मध्ये क्रिएट केलेली आहे, कारण की इन्फायनाइट पेंटरमध्ये ते लोक बोलतात आम्ही ब्रश शोधला पण ब्रश तसं सापडलेला नाही आहे। तर मित्रांनो, ही कॅलिग्राफी PC वरती क्रिएट केलेली नाही आहे, तुम्ही टेन्शन घेऊ नका। आणि ही कॅलिग्राफी जी आहे ती मी पूर्णपणे मोबाईलमध्ये क्रिएट केलेली आहे आणि ह्याचा ब्रश जो आहे तो सुद्धा इन्फायनाइट पेंटरमध्येच आहे। फक्त तुम्हाला काय करायचं आहे, ब्रशला कस्टमाइज करायचं आहे। ब्रशला कस्टमाइज करायचं म्हणजे काय करायचं ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दाखवणार आहे। त्यामुळे व्हिडिओला न चुकता लाईक करा आणि चॅनलवरती नवीनच आला असेल तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करून घ्या, कारण की आपण अशाच प्रकारचे एडिटिंगचे आणि ग्राफिक डिझायनिंगवरचे जे व्हिडिओ असतात ट्युटोरियल ते आणत असतो, ते सुद्धा मराठीमधून। त्यामुळे मराठी माणसाला नक्की सपोर्ट करा। आणि मित्रांनो, जर तुम्ही अजूनही मला इंस्टाग्रामला फॉलो केलं नसेल तर इंस्टाग्रामला तुम्ही मला फॉलो करू शकता। लिंक तुम्हाला खाली डिस्क्रिप्शनमध्ये जी आहे ती भेटून जाईल। आणि तुम्ही जर अजून आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन नसेल केलं तर तुम्ही आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता, त्याची सुद्धा लिंक मी तुम्हाला खाली दिलेली आहे। आणि हे जे इन्फायनाइट पेंटर ॲप आहे हे जर तुम्ही प्ले स्टोअरवरनं डाउनलोड कराल तर तिथे आठवड्याभराचं तुम्हाला वाउचर भेटतो फ्रीमध्ये। म्हणजे आठवड्याभरासाठी तुम्ही त्यातली कुठलीही गोष्ट फ्रीमध्ये वापरू शकता, नंतर मग तुम्हाला पैसे द्यायला लागतात। त्यामुळे एक काम करा, आपल्या टेलिग्राम चॅनलवरती जा आणि तिथे पिन मेसेज केलेले असतात ना, त्या पिन मेसेज केलेल्यामध्ये मी इन्फायनाइट पेंटर ॲपची एक लिंक दिलेली आहे तुम्हाला। आणि तिथून तुम्ही इन्फायनाइट पेंटर ॲप जे ते आपला मॉड एपिक आहे इझी डाउनलोड करू शकता। जास्त काही अडचण नाही आहे तिथून डाउनलोड करायला। आणि मी जास्तच बोललो आहे सुरुवातीला, इंट्रो बघा, व्हिडिओला सुरुवात करूया। तर मित्रांनो, इथे मी आलेलो आहे आपल्या इन्फायनाइट पेंटर ॲपमध्ये। आणि इन्फायनाइट पेंटर जसं की मी तुम्हाला सांगितलं अगोदर, तुम्ही टेलिग्राम चॅनलवरून म्हणजे टेलिग्राम चॅनल जॉईन केलं असेल तर तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता टेलिग्राम चॅनलवरून आपल्या। आता पहिली स्टेप काय आहे तर सगळ्यात अगोदर कर्कटकमध्ये जाऊन ग्रीड चालू करायचं। दुसरी स्टेप, सेटिंगमध्ये जाऊन स्नॅप बंद करायचं आणि लॉक चालू करायचं। ओके, या झाल्या पहिल्या 2 स्टेप। आता ब्रशचं सांगतो तुम्हाला। कॅलिग्राफी फोल्डरमध्ये गेलात ना तुम्ही का शेवटून दुसरा बघा तुम्हाला एक ब्रश दिसेल रेस्ड एज नावाचा। आता हा रेस्ड एज ब्रश जो आहे ह्याच्यात पण कशी तुम्हाला मॉडिफिकेशन करायचे, कसं कस्टमाइज करायचं या ब्रशला हे मी तुम्हाला सांगतो। खाली या साईजवरती जसं तुम्ही क्लिक कराल आता तुम्हाला 3 डॉट दिसतील, तिसरा जो लास्ट डॉट असतो ना त्याला तुम्ही खाली घेऊन जा, म्हणजे एकदम तुमचा ब्रश कस्टमाइज होऊन जाईल। जर तुम्हाला समजलं नसेल तर व्हिडिओ तुम्ही रिवाइंड करून बघू शकता। ओके, तर आता इथे आपल्याला आपल्या कॅलिग्राफीची सुरुवात करायची, पण त्या अगोदर जसं की मी तुम्हाला अगोदर ते सांगितलं की आपल्याला ट्रेस करून कॅलिग्राफी काढायची आहे। आणि ट्रेस करून काढलेली कॅलिग्राफी एकदम सिंपल असते। त्यासाठी वरती 3 डॉटवर क्लिक करायचं, इम्पोर्टवर दाबायचं आणि जिथे कुठे तुम्ही तुमचा म्हणजे जी कॅलिग्राफी तुम्हाला सेव्ह करायची आहे ती जिथे तुम्ही सेव्ह केलेली असेल तिथून काढायची आणि त्या फोटोवर क्लिक करायचं आणि लेअरवरती दाबायचा। रेफरन्सवरती नका दाबू, लेअरवरती दाबा आणि खाली तुम्हाला छोटीशी टिक दिसते तिथे ओके करा। आता लेअरवरती जा आणि डबल टॅप केल्याच्या नंतर तिथे तुम्हाला ऑपेसिटी कमी करायचं ऑप्शन मिळेल। त्यानंतर एक लेअर आता एक्स्ट्रा ॲड करून घ्यायची आपल्याला। आता तुम्ही बघू शकता इथे एकदम म्हणजे जसं की क्ष लिहिलेलं आहे त्याच पद्धतीत तुमचं क्ष येणं गरजेचं नाही आहे। अगोदर मी ग्रीड चालू करून घेतो, अगोदर मी बंद केलेलं ते। ओके, तर इथे आपण आपलं ग्रेडसुद्धा चालू करून घेतलेलं आहे। आता जसं की मी तुम्हाला सांगितलं की क्ष ऑलरेडी जसं आहे तिथे जसं मी काढलेलं आहे पहिले तसंच येणं गरजेचं नाही आहे, तुम्ही प्रॅक्टिस करू शकता। आणि जर तुम्हाला प्रॅक्टिस करायची असेल तर खाली मी ह्या फोटोसाठी लिंक दिलेली आहे आणि तिथून जाऊन तुम्ही डाउनलोड करू शकता बघा अशा पद्धतीत। ओके, मग आस्ते आस्ते प्रयत्न करायचे, आस्ते आस्ते जशी तुम्ही प्रॅक्टिस कराल तसं तुम्हाला जमेल। जसं की मी अगोदरच्या व्हिडिओपासून तुम्हाला सांगत आलो आहे की म्हणजे आपण कॅलिग्राफीची जेवढी प्रॅक्टिस करू तेवढी कॅलिग्राफी आपली नीट होते, सुंदर येते। आणि ज्याच्याकडे ब्रश आहेत, ब्रशचं नॉलेज आहे, कॅलिग्राफीचं नॉलेज आहे, अशांना कॅलिग्राफी करणं एकदम सिंपल आहे। आता जसं की मला पण एवढं नाही, तुम्ही बोलाल तर मला पण थोडंफारच नॉलेज आहे कॅलिग्राफीबद्दल। मी सुद्धा
बऱ्याचदा प्रॅक्टिस करत असतो आणि प्रॅक्टिस करता करता मला ज्या गोष्टी समजतात, ज्या गोष्टी मला नवीन समजतात त्या मी तुमच्यापर्यंत शेअर करण्याचा प्रयत्न करतो, जेणेकरून तुम्हाला सुद्धा या गोष्टी समजाव्यात. बारीक सारीक गोष्टी आहेत त्या तुम्हाला समजाव्यात आणि तुमची कॅलिग्राफीसुद्धा नीट यावी. आणि जसं की तुम्हाला माहिती आहे आपली डिझायनर कम्युनिटी जी आहे, डिझायनर कम्युनिटीमध्ये बरेचसे डिझायनर आहेत आणि अजूनसुद्धा नवीन नवीन डिझायनर आपल्या कम्युनिटीमध्ये येत असतात. त्यामुळे अशा नवनवीन डिझायनरसाठी आपलं चॅनल म्हणजे आपलं नाही, यूट्यूबवर चालू असलेले ग्राफिक डिझाईनचे चॅनल खूप काही शिकवतात. आता मी माझ्या चॅनलचं नाही सांगत आहे, बरेचशे चॅनलवरून आपल्याला खूप काही काही शिकायला मिळतं. त्यामुळे आपले जे मराठी डिझायनर कम्युनिटी आहे यांना नेहमी सपोर्ट करा, कारण की जे जुने डिझायनर आहेत तिथे मराठी कम्युनिटीमध्ये त्यांनासुद्धा आपण हेल्प करत असतो आणि जे अर्थातच नवीन नवीन येतात या कम्युनिटीमध्ये त्यांनासुद्धा मी आणि आपली अख्खी टीम म्हणजे पूर्ण रायगडकर ग्राफिक्सची टीम नेहमी सपोर्ट करत असते. आणि जसं की मी तुम्हाला सांगतो, हे चॅनल फक्त माझं एकटंच नाही, हे आपली टीम आहे आणि आपल्या टीमचं जे आहे हे चॅनल आहे. त्यामुळे तुम्हाला जर काही अडचण असेल तर असं मनात नका वाटून घेऊ की मला ही अडचण आहे आणि मी एवढ्या मोठ्या लोकांना कसं विचारू म्हणून. तर तुम्ही बिनधास्तपणे विचारू शकता. आणि जर तुम्हाला असं विचारायला ऑकवर्ड वाटत असेल तर खाली मी तुम्हाला आपल्या व्हॉट्सअप ग्रुपची लिंक दिलेली आहे आणि व्हॉट्सअप ग्रुपचा ॲडमिन मी आणि माझा एक मित्र आहे. तुम्ही आमच्या दोघांपैकी कोणालाही मेसेज करू शकता आणि तिथे जी आहे ती तुमची समस्या 100% सोडवली जाणार आहे. ओके, तर मित्रांनो इथे बघू शकतो मी एकाच लेअरवरती मी कॅलिग्राफी क्रिएट केलेली आहे. आता जर तुम्हाला करायची असेल, सुरुवातच केलेली असेल तुम्ही, तर तुम्ही एक काम करू शकता की अलग अलग लेअरवरती म्हणजे वेगवेगळ्या लेअरवरती एक वेगवेगळं अक्षर करू शकता. जसं की क्ष एका लेअरवर, त्र एका लेअरवर, त्याच पद्धतीत क, त्यानंतर असते असते म्हणजे सगळे लेटर एका लेअरवर तुम्ही करू शकता, जेणेकरून तुम्हाला जर काही चेंजेस करायचे असेल तर तुम्ही नीट चेंजेस करू शकता त्याच्यात. ओके, तर आता आपली मेन कॅलिग्राफी जी ती कंप्लीट झालेली आहे. आता आपल्याला फक्त थोड्याफार ज्या डिटेल्स आहेत कॅलिग्राफीच्या, जेणेकरून कॅलिग्राफी आणखीन उठून दिसते, या डिटेल्स करायचे. त्यासाठी आपल्याला अगोदर एक लेअर वाढवून घ्यायची. तर एक लेअर वाढवून घेतल्याच्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, साईज ब्रशची अगोदर नॉर्मल करून घ्यायची. जसं आपला पहिले ब्रश होता तसं करून घ्यायचा. त्यानंतर साईज थोडी कमी करायची, म्हणजे तुम्हाला पाहिजे असेल तर तेवढीच ठेवू शकता. नंतर आपल्याला वरती लाईन मारायची म्हणजे रेष मारायची आहे, गैरसमज नका करून घेऊ. ओके, आता वरती आपण रेष मारलेली आहे. आता ह्या रेषेची हे रेष जाडी बारीक किंवा लांब हे इथून तुम्ही असं करू शकता, जसं की मी तुम्हाला दाखवतो स्क्रीनवर. आता साईज इथून तुम्ही वाढवू शकता या रेषेची आणि कमी करू शकता. साईज म्हणजे जी जाडी असते ती. ओके, आता ही आपली रेष बऱ्यापैकी डन होत आलेली आहे. मी आता इथे हिला ठेवतो आणि एक सिंपल टच करतो. ओके, झालं. आता आतमधून ज्या छोट्या छोट्या रेषा त्या कशा करायच्या, एक लेअर आणखीन ॲड करून घ्या. परत एकदा ब्रशच्या फोल्डरमध्ये जा. ब्रशच्या फोल्डरमध्ये गेल्याच्यानंतर तुम्हाला कॅलिग्राफी फोल्डरमध्येच जायचं आहे. कॅलिग्राफी फोल्डरमध्ये पहिलाच ब्रश असणार आहे मोनोलाईन. ओके, मोनोलाईन ब्रश तुम्हाला इथे सिलेक्ट करून घ्यायचे. हवा असेल तर थोडीशी जाडी वाढवू शकता आणि पहिले लाईन जी घेतलेली असते तिला बंद करून घ्या. ओके, असं एक कर्व काढायचं क्षच्या आतमध्ये. नंतर क्षची जी दांडी आपण पाठीमागे नेलेली आहे तिच्या इथे एक. ओके, हे दोन कर्व झाले आपले. बघा अशा पद्धतीने एकदम प्रॉपर होतं, असं जास्त काही फाटत वगैरे नाही आहे. आता फक्त मी इथे तुम्हाला स्क्रीनवर दाखवतो आहे आणि माझी स्क्रीन रेकॉर्ड झालेली आहे, त्यामुळे तुम्हाला थोडंसं पिक्सेलेट झालेलं दिसत असेल कदाचित, आणि तुमच्याकडे जर नेटचा इश्यू असेल तर. बाकी एकदम व्हिडिओ HD पद्धतीत आपला. आणि ही कॅलिग्राफीसुद्धा तुमची सेव्ह होताना HD पद्धतीतच सेव्ह होणार आहे. आणि जिथे जिथे आपल्याला डिटेलिंग करायचं आहे तिथे तिथे अगोदर डिटेलिंग करून घ्या आणि त्यानंतर मग सेव्ह करायला. त्यानंतर मग काय काय जणांचं असं होतं, सेव्ह केल्याच्यानंतर लक्षात येतं अरे आपल्याला इथे डिटेलिंग करायला पाहिजे होती. तेव्हा इथे जवळपास आपली डिटेलिंग होत आलेली आहे आणि व्हिडिओसुद्धा संपत आलेला आहे. तेव्हा इथे बघू शकता. आता फक्त सर्च इथे आपल्याला छोटंसं हे करायचं आहे. ओके, सर्च इथे केलं आपण, बऱ्यापैकी होत झालेलं आहे. आता अनुस्वार वरती तच्या वरती जो आहे तो अनुस्वार आहे, त्यासाठी आणखीन एक लेअर ॲड करून घ्या. कर्कटकमध्ये जाऊन सर्कल सिलेक्ट करा आणि इथे एक गोल काढा. ओके, इथे गोल काढला सिंपल. ओके, आता इथनं आपल्याला पुढे जायचं आहे आणि आणखीन एक सर्कल याच पद्धतीने ड्रॉ करायचं आहे. फक्त या सर्कलला थोडं साईडला घ्या त्या सर्कलपासून. ओके, मग वर घेऊ शकता, खाली घेऊ शकता, साईडला घ्या थोडंसं, जेणेकरून थोडं इलस्ट्रेशन वाटलं पाहिजे. आता परत वरती कर्कटकमध्ये जा आणि पहिला ऑप्शन आहे फिल मधली जागा फिल करून घ्या आणि साईडची आहे ती पण थोडीशी फिल करून घ्या. आता तुम्ही बघू शकता इथे तुम्ही नंतर बोटाने केलं तरी होऊन जाईल.
ओके, तर अशा पद्धतीने सिंपल आपली कॅलिग्राफी झालेली आहे. आणि आता खालचा जो रेफरन्ससाठी आपण लेअर घेतला होता तो डिलीट करून टाका आणि तुम्ही एकदम झूम करून बघू शकता, एकदम खतरनाक तुमची कॅलिग्राफी झालेली असेल. आणि ह्या स्टेपने जर तुम्ही कॅलिग्राफी केली तुमची कॅलिग्राफी नीट होईल आणि कधीच चुकणार नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि भेटूया पुन्हा एकदा अशाच नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.